नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC ऐकूमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर बघा नेहमीप्रमाणेच काही परीक्षांचे अफवा येत असतात बघा. त्याप्रमाणे एक न्यूजसुद्धा आता करंटमध्ये अफवा पसरत चालली बघा. जी तारीख आहे बघा, यांनी मनानेच डिक्लेअर केलं की 29 नोव्हेंबर व 13 डिसेंबरला हे एक्झाम होणार आहे. म्हणजे 29 नोव्हेंबरला कोणती राज्यसेवा आणि 13 डिसेंबर रोजी कोणती कंबाईन एक्झाम. तर बघा अशी ही जी तारखेबाबत अफवा येते बघा, ही सरळ अफवा आहे. कारण त्याबाबत आयोगाने सुद्धा नोटिफिकेशन दिलं नाही किंवा राज्य शासनाने सांगितलं नाही की एक्झाम होणार आहे. आता हे कधी ठरेल बघा, आज तारीख आहे 27 ऑक्टोबर, तर आजच्या दिवशी बघा निकाल येणार आहे. त्याबाबत बघा 2-3 दिवसानंतर आयोग डिक्लेअर करेन की एक्झाम होणार आहे का नाही. जोपर्यंत आयोगाच्या वेबसाईटवर काही माहिती येत नाही तोपर्यंत एक्झामच्या तारखा कोणावर विश्वास ठेवू नये की ह्या तारखेला होणार आहे त्या तारखेला होणार आहे. आता बघा लोकमतने एका विद्यार्थ्याची हे केलेलं आहे बघा, अनुप देशमुख विद्यार्थी स्पर्धा परीक्षेबाबत की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 29 नोव्हेंबर व 13 डिसेंबर रोजी परीक्षा घेतल्या जाणार असल्याची माहिती विद्यार्थ्यांना पोचल्यामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. ओके, याबाबत आयोगाने स्पष्टता द्याव्यास सांगितले नाही. बघा आयोगाला ज्यावेळी एक्झाम घ्यायचे त्याबाबत आयोगच डिक्लेअर करतो, राज्य शासन नाही करीत, तर आयोग तारखा डिक्लेअर करत असतं. आणि आयोगाच्या वेबसाईटवरच आपण विश्वास ठेवा. इतर जे सोशल मीडियावर किंवा तुमच्या टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर आहे बघा, ज्या अफवा येतात तर त्यापासून तुम्ही दूर राहा. कारण तारखा एक सेन्सिटिव्ह भाग आहे आणि अशा अफवाबाबत खरंच त्यापासून लांब राहिलं पाहिजे. ओके, तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येत असाल तर ते बिनधास्तपणे तुम्ही त्यांना तुम्ही ग्रुप सोडू शकता किंवा त्यांना सांगू शकता बुवा अशा अफवा पसरवू नका. ओके, तर ही न्यूज आली आहे बघा, लोकमतमार्फत काही विद्यार्थ्यांमार्फत न्यूज आली. ही नोटिफिकेशन आहे, आयोगामार्फत आली नाही. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत आयोग डिक्लेअर करत नाही एक्झामच्या तारखा तोपर्यंत एक्झामच्या तारखा विश्वास ठेवू नका. ओके, पण अभ्यास करत राहा, कारण जेणेकरून एक्झाम आहे ना लवकरच होणार आहे. तारखा पण आयोग लवकर डिक्लेअर करेन. कारण आज 27 ऑक्टोबर आहे, आज मराठा आरक्षण सुनावणीवर बघा स्थगिती जर पहिलीच सुनावणी आहे तर त्याच्यावर ठरेल की बऱ्याच एक्झाम होणार आहे का नाही. कारण जास्त दिवस स्थगिती चालली तर एक्झामच्या तारखा लवकर डिक्लेअर केली जातील. कारण हा प्रश्न आहे बघा, जे विद्यार्थी जॉईनिंग आहे बघा झाले माहिती जूनमध्ये निकाल लागला आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आजची तारीख आहे खूप महत्त्वपूर्ण आहे त्यांच्यासाठी. कारण बघा त्यांचे निकाल जाहीर केल्यानंतर सुद्धा त्यांना अजून जॉईनिंग लेटर दिलं नाही. तेच म्हणजे त्याबाबत आता स्थगितीनंतर पहिली सुनावणी होणार आहे बघा, त्याच्यामध्ये बरीच माहिती कळेल. आपण त्या जर माहिती आली तर त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू. आणि जे तारखाबाबत फ्रॉड चालले बघा सोशल मीडियावर, तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आयोगाच्या वेबसाईटवर तुम्ही स्वतः चेक करा तारखाबाबत काही न्यूज आली आहे का. ओके, तर मित्रांनो ही छोटीशी नोटिफिकेशन आहे, तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. ओके, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद.